विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. आज आपण नवीन विषय शिकणार आहोत. मुलांनो, तुम्ही सहलीला किंवा बाहेर गेल्यानंतर तुम्ही काय काय पाहता? सर मी सांगू? झाडे, डोंगर, सूर्य, पक्षी, जुळजुळणारे पाणी, दगड, घरे. हे सर्व तर निसर्गातील घटक आहेत ना. तर चला तर पाहूया निसर्ग चित्र कसे रेखाटायचे. या पेपरवरती पेपरच्या चारी बाजूनी एक बॉर्डर 2 सेंटीमीटर सोडा आणि या ठिकाणी विषयाचं नाव लिहा. टॉपिक लँडस्केप आणि इथे डेट लिहा. आता आपण रेखाटन सुरू करूया.